मी राणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण इथे साधा सिंपल मुगाचं वरण याला फोडणी कशी द्यायची ते बघणार आहोत। रेसिपी एकदम साधीच आहे, तरी सुद्धा एकदा बघायला काय हरकत आहे। तर तुम्ही बघू शकता इथे मी घेतलेले साहित्य आपलं नेहमीचंच आहे। नेहमी आपण घरामध्ये जे वापरतो जिरं, मोहरी, मिरची याचीच फोडणी आपण वरणाला देणार आहोत। फोडणी कशी द्यायची ते एकदा बघून घ्या। फोडणीसाठी मी तेल तापत ठेवलेलं आहे। वरणाला फोडणी कशी द्यायची हे सर्वांनाच माहीत आहे। इथे मी मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे। आता आपण जिरा मोहरीची फोडणी अगोदर देणार आहोत। मोहरी आपली तडतडली की त्यावर लगेच जिरं घालूया। लसूण, इथे लसूण घातले की त्याच्यावरती आपण थोडी हिंग घालायची। मिरचीचे तुकडे, कढीपत्ता आवडत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल। इथे आपण कसुरी मेथी घालणार आहोत। याची चोळून घ्यायची आहे, कुस्करून थोडीशी, जास्त नाही घालायची, कडसर लागते। मी इथे छोटा कांदा घेतलेला आहे, अगदीच कांदा कमी घेतलेला आहे, एक वेगळी टेस्ट येते याने। थोडासा टोमॅटो घेतलेला आहे। हे दाखवण्याचं कारण असं की आपण मुगाचं वरण करतो किंवा तुरीचं वरण करतो ते अगदी साध्या पद्धतीने नेहमीच करत असतो, पण कसुरी मेथी, कांदा असा फोडणीला घालून एकदा वरण करून बघा तुम्ही, निश्चितच तुम्हाला आवडेल। तो खूप छान लागतो। हलकंसं शिजू द्यायचं याला। इथे आपण हळद घालूया। फोडणीला तसं तेल खूप आपण कमी वापरतो, त्यामुळे आपण जास्त वेळ हे ठेवायचं नाही आहे। त्यामध्ये आपण आपली मुगाची डाळ घालून घेऊया। ती मी आधीच शिजवून घेतलेली आहे, तशी घालून घेऊया। यामध्ये मीठ घालून छान अशी एक उकळ घ्यायची आहे आणि आपलं वरण तयार होणार आहे। मी मीठ लगेच घालते इथे। वरणात जर तुम्हाला पाणी घालायचं असेल तर ते गरम पाणी घालावे, थंड पाणी घालू नका। म्हणजे अगदी जर वरण वाढवायचंच असेल, आता आम्हाला घट्ट वरण लागतं आहे, त्या हिशोबात मी इथे पाणी कमी ठेवलेलं आहे। म्हणजे वरण मी जास्त पातळ न करता थोडंसं घट्टसरच करून घेणार आहे। हे आता आपलं वरण तयार आहे। तुम्ही तुमच्या पद्धतीने पाणी घालून कमी जास्त वरण करून घेऊ शकता। हे खायलाही रुचकर लागते, पण थोडी वेगळ्या पद्धतीने केलेले असल्यामुळे याची फोडणीची टेस्ट थोडी वेगळी लागते। एकदा नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, इंस्टावर फॉलो करा। इथे आपल्या वरणाला उकळ आलेली आहे। आता मी गॅस बंद करून त्यावर थोडी कोथिंबीर घालून घेते।
इथे माझं वरण तयार झालेलं आहे.